मित्रांनो, हा अनुभव आपल्या चॅनलचे एक नियमित सबस्क्रायबर सुनील पटवर्धन यांनी पाठवला असून याचे सर्व श्रेय हे त्यांनाच जाते. तर चला मग आजच्या या भयानक आणि सत्य अशा अनुभवाला सुरुवात करूया. नाशिक शहराच्या मध्यभागी असलेलं सिव्हिल हॉस्पिटल. दिवसा इथे हजारो लोकांची ये जा असते. कुणाच्या आयुष्यात आशा घेऊन येणारी, तर कुणासाठी शेवटची थांबण्याची. पण रात्री मात्र हीच जागा पूर्णपणे बदलून जाते. रुग्णालयाच्या लांबच लांब कॉरिडॉरमध्ये पसरलेला शांततेचा गूढ अंधार. कधी एखाद्या मशीनचा येणारा बीप असा आवाज, तर कधी दूरवरून ऐकू येणारी एखाद्या नातेवाईकाची हुंदक्यांची रडारड. असं वातावरण असतं की धाडसी माणसालाही अंगावर काटा येईल. मी त्यावेळी तिथे वॉर्डबॉय म्हणून काम करत होतो. माझं नाव सुनील आहे. रात्रीची ड्युटी माझ्यासाठी तशी नवीन नव्हती. रुग्णालयात काम करताना मृत्यू, अपघात आणि रक्त हे सगळं रोजच झालेलं होतं. पण त्या एका रात्री जे घडलं ते आयुष्यभर विसरणं शक्य नाही. तो दिवस ऑक्टोबर महिन्यातला होता. रात्री सुमारे 12 वाजलेले. माझ्यासोबतच त्या दिवशी ड्युटीवर माझा सहकारी प्रणितही होता. रात्रीची ड्युटी म्हणजे साधारण शांतता असते. कधी एखादी इमर्जन्सी केस आली तरच थोडी धावपळ व्हायची. आम्ही दोघे मस्त वॉर्डच्या बाहेर बसून चहा पित होतो आणि तेवढ्यात अचानकच ॲम्ब्युलन्सच्या सायरनचा आवाज संपूर्ण हॉस्पिटलच्या परिसरात घुमला. प्रणित म्हणाला, "अरे, काहीतरी अपघाती केस दिसते." ॲम्ब्युलन्स थांबताच 2-3 लोक घाईघाईने एक तरुण मुलगा स्ट्रेचरवर घेऊन आतमध्ये आले. तो मुलगा जेमतेम 25 वर्षाचा असेल. त्याच्या डोक्यातून रक्त वाहत होतं. कपडे पूर्ण रक्ताने माखलेले. डॉक्टर लगेच तपासणीला लागले. आम्ही दोघे बाजूला उभे होतो. काही मिनिटं डॉक्टरांनी प्रयत्न केले. मशीन जोडली आणि ऑक्सिजन दिला. पण शेवटी डॉक्टरांनी शांत आवाजात सांगितलं, "सॉरी, ही इज नो मोर." हे शब्द ऐकून त्या मुलासोबत आलेले लोक हंबरडा फोडून रडायला लागले. पण आम्हाला हे सगळं नवीन नव्हतं. डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं, "बॉडी मॉर्ग्यूमध्ये ठेवा. सकाळी पोलीस तपास करतील." एवढं बोलून डॉक्टर समोरच्या दिशेने निघून गेले. मी आणि प्रणित त्या मुलाचं शव स्ट्रेचरवर ठेवून शवगृहाकडे निघालो. रात्रीचे 12:30 वाजले होते. शवगृह हॉस्पिटलच्या मागच्या बाजूला होतं. तिथे जाणारा रस्ता हा फारच सुनसान होता. फक्त पिवळ्या रंगाचे 2-3 लुकलुकणारे लाईट, आजूबाजूला झाडं आणि पूर्ण शांतता. स्ट्रेचर ढकलताना चाकांचा किरकिर असा आवाज त्या शांततेत जास्तच भयानक वाटत होता. प्रणित अचानकच म्हणाला, "सुनील, तुला कधी भीती वाटते का इथे?" मी हसतच म्हणालो, "अरे, रोज इतकी प्रेते पाहतो, आता सवय झाली मला." पण खरं सांगायचं तर त्या रात्री वातावरण काहीसं वेगळंच वाटत होतं. आम्ही शेवटी शवगृहाच्या दारापाशी पोहोचलो. मी झटक्यातच दार उघडलं. आतमध्ये थंडगार हवा आणि एक विचित्र वास होता. शवगृहात आधीच 10-12 मृतदेह ठेवलेले होते. आम्ही त्या मुलाचं शरीर एका रिकाम्या ट्रॉलीवर ठेवलं. मी त्याच्या चेहऱ्याकडे एकदा पाहिलं. त्याचे डोळे अर्धे उघडेच होते आणि असं वाटत होतं की तो सरळ माझ्याकडेच बघतोय. माझ्या अंगावर काटाच आला. "चल रे, लवकर बाहेर जाऊयात," प्रणित असं म्हणाला. आम्ही झटक्यातच दार बंद केलं आणि मग आम्ही बाहेर पडायला वळालो. तेवढ्यातच मला असं जाणवलं की दाराच्या आडोशाला कोणीतरी उभा आहे. पण तिथे मात्र थोडा अंधार होता. आम्हाला दिसत होती फक्त एक काळसर आकृती. मी मोठ्यानं विचारलं, "कोण आहे रे तिथं?" पण समोरून मात्र काहीही उत्तर आलं नाही. प्रणित म्हणाला, "अरे, कदाचित एखाद्या पेशंटचे नातेवाईक असतील." आम्ही जरा त्याच्या जवळ गेलो आणि पुन्हा विचारलं, "कोण आहे?" पण तरीही समोरून काहीच आवाज नाही. आणि माझ्या मनात अचानकच भीतीची लहर उठली. मी पटकन मोबाईलची टॉर्च लावली आणि जे पाहिलं ते पाहून आमच्या दोघांच्याही पायाखालची जमीनच सरकली. कारण समोर जो उभा होता तोच मुलगा होता. तो चेहरा, तेच रक्ताने माखलेले कपडे. अगदी काही सेकंदापूर्वीच आम्ही ज्याचा शव आतमध्ये ठेवून आलो होतो, हा तोच होता.
माझ्या हातातून मोबाईल खाली पडला. प्रणित थरथरतच म्हणाला, सुनील, हा तर आतमध्ये आहे ना?" तो मुलगा मात्र काहीही बोलत नव्हता, फक्त स्थिर नजरेने आमच्याकडे पाहत होता. त्याची डोळी पूर्णपणे पांढरी झालेली आणि त्याच्या चेहऱ्यावर एक विचित्र विकृत हसू. अचानकच शवगृहाचं दार धाडकन आपोआपच बंद झालं. आम्ही घाबरूनच मागे सरकलो आणि मग तो मुलगा हळूहळू आमच्याकडे चालू लागला. त्याचे पाय जमिनीला नीट लागत नव्हते, जणू काही तो हवेतच तरंगत असावा. प्रणित जोरात ओरडला, "अरे सुनील, पळ इथून!" आम्ही दोघेही जीवाच्या आकांताने धावत सुटलो. त्या कॉरिडॉरमध्ये धावताना आम्हाला असं सारखं वाटत होतं की कोणीतरी आमच्या मागेच येतंय. पण आम्ही मात्र मागे वळून पाहायची हिंमतच केली नाही. काही वेळाने आम्ही कॅज्युअल्टी वॉर्डमध्ये पोहोचलो. दोघांचाही श्वास फुललेला. डॉक्टरांनी आम्हाला विचारलं, "काय रे, काय झालं?" पण आम्ही मात्र काहीही बोललो नाही, कारण आम्हाला माहीत होतं की आमच्या गोष्टीवर कुणीही विश्वास ठेवणार नाही. सकाळी पोलीस आले. त्या मुलाची ओळख पटली. तो मुलगा एका गावातून शहरात कामासाठी आला होता. जे माणसं त्याला दवाखान्यात घेऊन आले होते ते आम्हाला सांगत होते की आमच्या डोळ्यादेखतच त्याचा अपघात झाला. पण एक विचित्र गोष्ट म्हणजे तो जेव्हा गाडीवरून चालला होता तेव्हा तो गाडीवर एकटाच होता. पण तरीही तो कोणाशी तरी मागे बोलत होता. पण त्याच्या मागे मात्र कुणीही बसलेलं नव्हतं. आणि बोलता बोलता तो सरळ एका कंटेनरला जाऊन धडकला आणि जागीच खाली पडला. तेव्हा आम्ही त्याला दवाखान्यात घेऊन आलो. ते ऐकून माझ्या अंगावर पुन्हा काटा आला. आम्हा दोघांनाही हे कळालं होतं की त्याचा मृत्यू नक्कीच कुठल्या तरी भूतबाधेच्या प्रकारातून झालाय आणि आता कदाचित त्याचाही आत्मा तसाच अतृप्त भटकत राहील. त्यानंतर आम्हाला पुन्हा तो कधीही दिसला नाही. पण जेव्हा आम्ही शवगृहात जातो आणि त्या कोपऱ्यात पाहतो तेव्हा आमच्या अंगावर सरसरून काटा येतो आणि आम्हाला त्या मुलाची आठवण होते. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला चॅनलच्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन आणि सत्यथरारक अनुभवासह. धन्यवाद.